नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आमच्या MPSC टिप्स अँड ट्रिक चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे। मी निलेश नवरे व माझे सहकारी शोएब पटेल। आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत आजचा आमचा टॉपिक आहे इतिहास प्रश्नसंच पहिला। विद्यार्थी मित्रांनो, आमचे मागील जर का इतिहासचे प्रश्नसंच म्हणजेच मागील जर का लेसन तुम्ही बघितले असेल तर ते सुद्धा तुम्ही बघून घ्या, कारण की मी बरेचसे समाजसुधारक आणि जे क्रांतिकारक आहे त्यांच्या जीवनाविषयीचं जे म्हणजे भारत स्वातंत्र्यासाठी जे काही प्रयत्न केलेले आहे तर त्यांच्याविषयीचं मी लेसन अपलोड केलेलं आहे, तरी ते तुम्ही बघून घ्या। आणि विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही मला जर का सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूवरील बेल आयकॉनवर क्लिक करून आमचे निरंतर व्हिडिओ मिळवा। आणि एक महत्त्वपूर्ण सूचना आहे का, पहा, तुम्ही मला अनअकॅडमीवर सुद्धा फॉलो करू शकता। अनअकॅडमीवर फॉलो करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। अनअकॅडमीवर MPSC, UPSC, बँकिंग, रेल्वे व इतर सर्व स्पर्धा परीक्षेचे उत्तम लेसन तुम्हाला पाहायला मिळेल। तरी तुम्ही अनअकॅडमीचे जे लर्निंग ॲप आहे ते डाउनलोड करायला विसरू नका। विद्यार्थी मित्रांनो, अनअकॅडमीचे लर्निंग ॲप डाउनलोड करा, तेथे माझं नाव सर्च करा। नाव सर्च केल्यानंतर आमचे भूगोलचे पूर्ण लेसन अपडेट आहे तिथे, त्यानंतर राज्यशास्त्राचे आहे आणि इतिहासचे सुद्धा आहे, तरी ते तुम्ही बघून घ्या। चला तर मग आजच्या कोर्सला सुरुवात करूया। पहा पहिला प्रश्न, आधुनिक भारताचे जनक कोणाला म्हटले जाते? ऑप्शन आहे, पहिलं लोकमान्य टिळक, दुसरा आहे महात्मा फुले, तिसरा आहे जगन्नाथ शंकर सेठ, चौथा आहे राजा राम मोहन रॉय। तर विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक भारताचे जनक जे आहे ते राजा राम मोहन रॉय, म्हणजे आपलं 4 नंबरचं ऑप्शन हे बरोबर राहील, राजा राम मोहन रॉय। विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी मी राजा राम मोहन रॉय यांच्या जीवनाविषयी आणि त्यांनी भारत स्वातंत्र्यासाठी आणि सामाजिक जे सुधारणा करण्यासाठी जे काही त्यांनी चळवळी केल्या तर त्यांच्याविषयी सुद्धा मी लेसनमध्ये अपलोड केलेलं आहे, तरी तुम्ही ते लेसन मागील बघून घ्या। समोर बघा, पहा दुसरं, प्रभाकर हे कोणत्या प्रकारचे वृत्तपत्र होते? विद्यार्थी मित्रांनो, प्रभाकर हे कोणत्या प्रकारचे, म्हणजे ते दैनिक होते, पाक्षिक होते, साप्ताहिक होते, मासिक होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन पहा, दैनिक, पाक्षिक, साप्ताहिक आणि मासिक। तर हे साप्ताहिक होते। प्रभाकर काय होते? साप्ताहिक होते। समोर पहा, कोणते समाजसुधारक लोकहितवादी या टोपण नावाने लिखाण करीत होते? विद्यार्थी मित्रांनो, इतिहासात असे बरेचसे समाजसुधारक आहे, त्यांना टोपण नावे सुद्धा दिली जात होती। तर लोकहितवादी या नावाने कोणाला ओळखले जात होते? ऑप्शन पहा, पहिलं महात्मा फुले, दुसरं दादोबा पांडुरंग तडखरकर, तिसरं आहे गोपाळ हरी देशमुख, चौथा आहे गोपाळ कृष्ण गोखले। तर आपलं उत्तर आहे गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी या टोपण नावाने ओळखले जात असे। समोर बघूया चौथं, पहा, महाराष्ट्रात वाचनालयाची चळवळ सुरू करणारे समाजसुधारक कोण आहे? विद्यार्थी मित्रांनो, वाचनालयाची चळवळ पहा, ऑप्शन गोपाळ कृष्ण गोखले, त्यानंतर न्यायमूर्ती रानडे, तिसरा आहे गोपाळ हरी देशमुख, चौथा आहे विनोबा भावे। विद्यार्थी मित्रांनो, पहिले तर महाराष्ट्रातलं विचारलं, महाराष्ट्रात गोपाळ कृष्ण गोखले हे सुद्धा आहे, रानडे सुद्धा आहे, देशमुख सुद्धा आहे आणि विनोबा भावे, चारही ऑप्शन महाराष्ट्रातलेच आहे। पण आपलं उत्तर आहे गोपाळ हरी देशमुख, म्हणजेच लोकहितवादी यांनीच महाराष्ट्रात वाचनालयाची चळवळ सुरू केली होती, असे ते समाजसुधारक। समोर पहा पाचवं, हास्य संजीवनी हे वृत्तपत्र कोणी लिहिले? विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी मी समाजसुधारकांचे वृत्तपत्र म्हणजे जेवढे समाजसुधारक आहे महाराष्ट्रातले आणि पूर्ण भारतातले, तर त्यांचं वृत्तपत्र त्यांनी कोणत्या वर्षी स्थापन केले, त्यांनी वृत्तपत्र स्थापन करण्यामागे त्याचा काय हेतू होता, त्यांनी म्हणजेच कोणत्या वर्षी वृत्तपत्र स्थापन केले, केव्हा बंद झाले, याविषयीचे सुद्धा लेसन अपलोड आहे। आणि त्यांनी जे संस्था काढल्या होत्या तर त्या संस्थेमार्फत त्यांनी कोणते समाज सुधारणेचे कार्य केले ते सुद्धा मी लेसन अपलोड केलेलं आहे, तरी मागील लेसन तुम्ही आमचे बघून घ्या। समोर पहा, हास्य संजीवनी हे वृत्तपत्र कोणी लिहिले? पहिला ऑप्शन ईश्वरचंद विद्यासागर, दुसरा आहे नारायण गुरु, तिसरा आहे वीरेशलिंगम पंतलू, चौथा आहे राजर्षी शाहू महाराज। तर याचं उत्तर आहे हास्य संजीवनी हे वृत्तपत्र वीरेशलिंगम पंतलू यांचं होतं। समोर पाहूया, पहा सहावं, शारदा सदन या संस्थेची स्थापना कशासाठी करण्यात आली होती? शारदा सदन, ऑप्शन पहा, विधवा विवाह, दुसरा ऑप्शन आहे विधवांसाठी, तिसरा आहे विधवा शिक्षणासाठी, चौथा आहे विधवा रोजगारासाठी। तर विद्यार्थी मित्रांनो, शारदा सदन
ही संघटना स्थापन करण्यामागे पंडिता रमाबाई त्यांचा हात होता आणि ही विधवा शिक्षण म्हणजेच विधवेंचे जे विधवा आहे म्हणजेच पहिले कसं होतं अल्पावधीतच मुलींचे लग्न होत असे आणि लवकरच त्यांचे जे पती असत ते मरण म्हणजेच वय जास्त असल्या कारणानं तर ते मरण पावले की ते विधवा म्हणून ते जीवन जगत असतात. तर अशाच विधवांना शिक्षण देण्याची सोय करून दिली होती शारदाश्रमातनी. विधवा शिक्षणासाठी हे होतं. समोर बघा 7वा क्वेश्चन. पहिलं विधान आहे पहा. लॉर्ड कर्झनने 1905 मध्ये बंगालची फाळणी केली. पहिलं विधान. दुसरं आहे या फाळणीने पूर्व बंगाल व पश्चिम बंगाल असे 2 भाग करण्यात आले. तिसरं आहे ऑप्शन म्हणजे विधान. हिंदू बहुसंख्य असलेला पूर्व बंगाल व मुस्लिम बहुसंख्य असलेला पश्चिम बंगालची निर्मिती करण्यात आली. त्यानंतर चौथा आहे राष्ट्रीय सभेने फाळणीचे स्वागत केले. विद्यार्थी मित्रांनो पहा पहिलं जे विधान पाहूया पुन्हा. लॉर्ड कर्झनने 1905 मध्ये बंगालची फाळणी केली, बरोबर आहे. 1903 मध्येच त्या बंगालची फाळणीची योजना तयार करण्यात आली होती. त्यामध्ये विल्यम वार्ड आणि त्यानंतर फ्रेझर हे इंग्रज अधिकारी आणि कर्झन हे सामील होते. मी मागच तुम्हाला कर्झनचा कार्यकाळ सांगितला होता. 1899 ते 1905 पर्यंत कर्झन भारतातनी गव्हर्नर या पदावर कार्यरत होता. तर त्यानेच बंगालची फाळणी केली. पहिला ऑप्शन बरोबर आहे. दुसरं पाहूया. या फाळणीने पूर्व बंगाल व पश्चिम बंगाल असे 2 भाग करण्यात आले. विद्यार्थी मित्रांनो दुसरं वाक्य सुद्धा बरोबर आहे. बंगालची फाळणी करून पूर्व आणि पश्चिम बंगाल हे असे 2 भाग करण्यात आले होते. तिसरं बघूया. हिंदू बहुसंख्य असलेला पूर्व बंगाल व मुस्लिम बहुसंख्य असलेला पश्चिम बंगालची निर्मिती करण्यात आली. तर हे चूक आहे. तिसरं चूक आहे. त्यानंतर पहा चौथं राष्ट्रीय सभेने फाळणीचे स्वागत केले. अर्थातच राष्ट्रीय सभेने फाळणीचे स्वागत केलेले नाही आहे. म्हणजे आपले 1 व 2 ऑप्शन बरोबर आहे आणि तिसरं आणि चौथं चूक आहे. म्हणजेच आपलं उत्तर राहील 4 नंबरचा 1 व 2 बरोबर आहे. समोर बघूया पहा 8वं. बंगालच्या फाळणीच्या विरोधात झालेले वंगभंग आंदोलनाचे नेतृत्व कोणी केले होते? बंगालमध्ये जी फाळणी झाली होती 1905 मध्ये मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की 2 पूर्व बंगाल आणि पश्चिम बंगालची स्थापना करण्यात आली होती. तर त्याला प्रशासकीय सोय असे इंग्रजांकडून कारण देण्यात आले होते. पण त्याच्या मागचा हेतू हिंदू मुस्लिम ऐक्य फूट पाडणे हेच होता. तर बंगालच्या फाळणीच्या विरोधात वंगभंग आंदोलनाचे नेतृत्व कोण केले होते? ऑप्शन आहे पहिला दादाभाई नौरोजी, दुसरा आहे रवींद्रनाथ टागोर, तिसरं सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि चौथा अरविंद घोष. विद्यार्थी मित्रांनो पहा त्याचे नेतृत्व सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी केले होते वंगभंग आंदोलनाची. वंगभंग आंदोलन एवढे तीव्र होते विद्यार्थी मित्रांनो की 1911 पर्यंत हे आंदोलन म्हणजेच जसे जसे चालले वाढत गेले तर 1911ला जॉर्ज पंचम यांनी बंगालची फाळणी ही रद्द केली होती. समोर पहा 9वं. बंगालच्या फाळणीच्या विरोधात झालेले वंगभंग आंदोलनामध्ये कोणते गीत गायण्यात आले होते? ऑप्शन आहे वंदे मातरम, दुसरा आहे जनगण मन, तिसरं सारे जहां से अच्छा, चौथं यापैकी नाही. तर वंगभंग आंदोलनामध्ये वंदे मातरम हे गीत गायण्यात आले होते. समोर बघा मुस्लिम लीगची स्थापना केव्हा झाली? मुस्लिम लीगची स्थापना झाली विद्यार्थी मित्रांनो 1906 मध्ये. म्हणजे आपलं 2 नंबरचं ऑप्शन बरोबर राहील. चला तर विद्यार्थी मित्रांनो आजचा आमचा प्रश्न उत्तराचा संच जर का तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.